नमस्ते. नमस्ते सर्वांना. आजच्या व्हिडिओचं टायटल तर तुम्ही वाचलाच असेल. आम्ही फसलो तसे तुम्ही फसू नका. सुरुवातीला सर्व सांगतो, पण तुम्ही एवढे लांब काय, जरा जवळ या. तुम्ही जरा जवळून आपण बोलूया ना. हां, त्याशिवाय समजणार नाही. तर स्टोरी अशी आहे, स्टोरी नाही तर रिअल लाईफ स्टोरी अशी आहे. आपल्याकडे सर्वांकडे घर आहेत. एक घर आहे, 2 घरं, 3 घरं, जास्त घरं असतात. तर त्या घरांना आपण रेंटवर देतो. त्या घरांना आपल्याला कधी कधी विकायचं सुद्धा असतं. मग आपण काय करतो, एजंट्सला सांगतो, आपल्या ओळखीच्या माणसांना सांगतो. आणि आता लेटेस्टमध्ये जी टेक्नॉलॉजी म्हणजे ऑनलाईन, सर्व आपण ऑनलाईन टाकून देतो. तर तसं आम्ही सुद्धा केलं. आम्ही सर्वांना सांगितलं आहे XYZ तो रूम रेंटवर द्यायचा आहे आपला विरारचाच, का तो रूम विकायचा आहे, बरोबर. तर आपण दिलं ऑनलाईन, आणि ऑनलाईनवरती डिटेल्स फिल केले चांगले वेबसाईट शोधून. तर स्टोरी अशी फिरली की त्या वेबसाईटवरून एक दुसऱ्या वेबसाईटवरून कॉल येतो की तुम्हाला आमच्या या वेबसाईटवरती पण टाकायचं आहे का, जिकडून आम्ही तुम्हाला तुमच्या रूमबद्दल हेल्प करू शकतो की तुम्हाला भाड्याने घ्यायचं आहे, भाड्याने द्यायचं आहे का विकायचं आहे. बरोबर. तर टाकलं. तर टाकल्यानंतर संध्याकाळपर्यंत एक कॉल येतो की आम्हाला तुमच्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट आहे आणि आम्ही तुम्ही जे काय लिहिलं आहे ते आम्हाला सर्व आवडलेलं आहे. मग त्यांच्या ती विचारपूस केली गेली की काही प्रॉब्लेम वाटला का. नाही, सर्व रूम बद्दल माहिती दिलेलीच होती ना पहिले. सर्व आवडलेलं आहे बोलले. आणि त्यानंतर मग कॉल परत येतो आणि ते म्हणतात की मग पेमेंट बद्दल जी काय गोष्टी ती पेमेंट शिवाय होऊ नाही शकत. किती पण बोललं तरी पेमेंटच झालं पाहिजे ना. फॉर एक्झाम्पल रेंटचं बोलूया आपण. तर रेंटचं बोललं की आपल्याला डिपॉझिट हवे सुरुवातीला, मग पैसे कसे देणार. तर समोरचा व्यक्ती असं म्हणतो, म्हणून आम्ही तुम्हाला एक ही स्टोरी सांगतो जी रिअल लाईफ घटना आहे. तर समोरचा माणूस असं म्हणतो की आम्ही तुम्हाला पैसे देतो, पण माझे सर्व पैसे हे ट्रान्सफर माझी कंपनी करणार, कारण मी एका XYZ कंपनीमध्ये कामाला आहे. ती कोणतीही कंपनी असू दे, किंवा मी या गव्हर्नमेंट ऑफिशियलमध्ये आहे, किंवा मी नेव्हीमध्ये, मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये, XYZ असे म्हणतात. मग आपण तर बोललो, अरे वा छान, गव्हर्नमेंटचा माणूस आहे, आपण काय आयडी तर मागितलं ना, आपण खुश होतो. चालेल, मग थोड्या वेळाने तुम्हाला कंपनीपासून कॉल येईल, म्हणजे आपल्याला सांगतात. मग आपण खुश, आपण संध्याकाळी सांगतो अरे वा, लगेच आपल्याला गिरायक पण आला. आपलं काय असतं, ऑनलाईन केल्याने काय होतं माहितीये का, एजंटचा पैसा वाचतो, एक भाडा वाचतो. दुसऱ्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी तर सर्व फ्लॅट्स ऑलमोस्ट एजंटच्या हातात असतं. तर आपण त्यांच्याकडे गेलं किंवा कोणालाही सांगितलं तर मधी पैसा जातो. मधी पैसा म्हणजे एक भाडा जातो, जो कोणी भाडा ठरवला असेल, समजा 10,000 आहे, जसं विक्रोळीला 20, 25, 30,000 आहे, तर 20, 25, 30,000 द्यावं लागतो. तो एक रिझन. नाहीतर रूम विकतोय तर 2% द्यावे लागतात. पण ऑनलाईनमध्ये जर झालं तर आपल्याला काही द्यायला नाही लागत, बरोबर. तर कारण वेबसाईट्स पण फ्री असतात. त्यानंतर मग पैशाचा व्यवहार आम्हाला वाटलं की अरे वा, ऑनलाईनमधून आलं तर आता पैसे द्यायला नको, एजंटचा पैसा नको द्यायला. तर दुसऱ्या दिवशी कॉल येतो, आपण काल बोलला होतात ना माझ्या एम्प्लॉईशी, त्यांचं व्यवहार सर्व कंपनीशी होणार, तर आम्ही कंपनीतर्फे बोलतो आहे, असा कॉल येतो. आणि म्हणतात की आम्ही तुमचे डिपॉझिट किंवा रेंट किंवा जो काय व्यवहार आहे ते आपण करू, पण सुरुवातीला तुम्हाला थोडेसे डिपॉझिट म्हणून, थोडेसे ह्या प्रोसिजरला पुढे जायचं म्हणून आम्ही त्यांना पैसे द्यायचे. आता हे कोणतं लॉजिक आहे तुम्ही मला सांगा. आपला रूम भाड्याने द्यायचा आहे, रेंटनी द्यायचा आहे, किंवा विकायचा आहे, आपल्याला डिपॉझिट यायला पाहिजे ना. आपण कसे भरणार तिकडे उलट. तर हाच एक स्कॅम आहे. इथे कोणीही अशा प्रकारे इंटरेस्ट दाखवू नका, किंवा साधारण 1,000 रुपयेही मागतात. आता इकडे तर 10,000चा प्रश्नच नाही, मी बोलत 5,000 पण नाही मागत, साधारण 1,000 रुपये पण मागतात. आता एकेका व्यक्तीकडून जर 1,000 रुपये जर जमा झाले तर अकाउंटमध्ये किती ट्रान्सफर, किती पैसे जमा होतात. असेच ते बघा, ऑनलाईन वेबसाईट्स हे चुकीचे नाही, असे वेबसाईट्स आहेत जे चांगले आहेत, पण त्याच्याबरोबर गैरफायदा करणारी पण माणसं आहेत. तर ऑनलाईनच कशाला, ऑफलाईन पण माणसं. जसं पहिली ही स्टोरी कंप्लीट करूया. 1,000 रुपये असं कोणीही पैसे मागून भाड्याने रूम, मी तुम्हाला रूम विकून देतो, आम्हाला थोडेसे पैसे फॉरवर्ड करा, नाही करायचे. ठीक आहे. जास्तच जर ते करायला लागले तर त्यांचा जो नंबर आहे तो ब्लॉक करायचा, आणि एकदम जास्त जर परत फोन बिन करून हे केलं तर कंप्लेंट करून टाकायची सीधा, बरोबर. आणि आपले बँक पण आता एकदम स्मार्ट झालेत. काहीही ट्रान्झॅक्शन व्हायच्या अगोदर आपण आपल्या बँकच्या
जे बँकमध्ये आहेत त्यांना सांगून ठेवायचं की माझ्या विचारल्याशिवाय पण ट्रान्झॅक्शन झाले नाही पाहिजे, अशी पण सुविधा बँकमध्ये असतात. बघा, नॉर्मल लाईफमध्ये पण जसं ऑनलाईनमध्ये फसवतात ना, तसं नॉर्मल लाईफमध्ये पण फसवणारी माणसं आहेत. म्हणतात की तुम्हाला इकडे काम लावून देतो मी, पण सुरुवातीला कसं फॉर्म भरायचं आहे तुम्हाला. बरोबर. या फॉर्मचे तुम्हाला काहीतरी 1200 रुपये आहेत, या फॉर्मचे 1500 रुपये, या फॉर्मचे 5000 रुपये, XYZ. जसं मोठा पगार तसं फॉर्मचे पैसे जास्त. तर असा कोणताच फॉर्म नसतो. ॲज अन एम्प्लॉयर मी पण किती माणसांना भेटलो आहे जे माणसांना जॉब देतात, पण ते कधी पैसे घेऊन जॉब नाही देत, कारण ते खरोखरचे. हे झालं अशा प्रकारचंच आहे. आता मला आपल्या चॅनलवरती आपले व्ह्युअरशिप चांगली आहे, आपल्याला फॉलो पण खूप माणसं करतात आणि खूप यंग जनरेशन पण करतात आहे. तर मला एक सांगायचं आहे, कधी तुम्ही रेल्वे स्टेशनवरती असं पोस्टर वाचलं असेल, एका तासात 3000 रुपये कमवा, एका तासात 2000 रुपये कमवा, महिन्याचे 30,000, महिन्याचे 60,000 असे तुम्ही कमवू शकता. तर ते पोस्टर आणि त्याच्या खाली नंबर दिलेला, या नंबरवर संपर्क करा. तर ते सांगू, ते टोटल फेक आहे. कोणतीच कंपनी हे सर्व प्रॉमिस करत नाही. जेव्हा तुम्हाला एक सांगतो, ह्याच्यानंतर जेव्हा तुम्ही कॉल कराल ना, तर त्याच्या आतमध्ये स्कीम्स असतात वेगवेगळे. ते स्कीम्स पण फेक असतात. कसे स्कीम्स असतात, तुम्हाला एक पुस्तक देणार, एवढं जाड पुस्तक देणार, ते म्हणणार की आणि एक ब्लँक पुस्तक देणार, ते म्हणणार जे ह्या पुस्तकात आहे ना तेच तुम्हाला ह्या पुस्तकात लिहायचं आहे, उतरून घ्यायचं आहे, आणि तुम्हाला 7 दिवस देणार. ते काय म्हणणार, जर तुम्ही सेम पुस्तक जर उतरवली 7 दिवसात सेम टू सेम, तर तुम्हाला आम्ही 10,000 रुपये देऊ. तर एक मुलगा किंवा व्यक्ती माझ्यासारखं कोण पण नवीन यंग जनरेशन काय विचार करेल, मम्मी अरे असे पहिले आले होते ना फॉर्म भरून द्यायचे. मग तेच मी सांगतोय, कारण ही स्कीम, हे स्कॅम ना असे अधूनमधून ते लोक रिप्लेस करत राहतात. हे टॅक्टिक्स आहे त्यांची. तर आठवड्याचे 10,000 घर बसल्या जॉब, आठवड्याचे 10,000, महिन्याचे 40,000 घरी बसल्या बसल्या. सांगू तुम्हाला पहिली तर एक लॉजिक सांगतो, तुम्ही 7 दिवस काय 15 दिवस लावले तरी तो पुस्तक उतरू शकत नाही, पहिली गोष्ट. आणि जरी तो उतरवला, तुम्ही त्यांच्याकडे जे सबमिट करणार ना पुस्तकं चेक करायला, चेकिंगच्या वेळी ते लोक काही ना काहीतरी मिस्टेक काढणार किंवा त्या मेन पुस्तकाला ना रिप्लेस करणार. त्यांच्याकडे सबस्टिट्यूट पुस्तकं असतात. समजा जो नॉवेल कॉपी करायला दिला होता ना तुम्हाला, त्या नॉवेलचे मिस्टेकवाला नॉवेल असतो त्यांच्याकडे, ते कधी हात सफाई करून तुम्हाला ते नॉवेल, मग तुम्हाला सांगणार का पेज नंबर 97 वरती, आणि तुम्ही काय लिहिलंय हे बघा, किती मिस्टेक, मग तुमचे 10,000 गेले. आणि हे सर्व पण चालू करण्याच्या अगोदर तुमच्याकडून डिपॉझिट घेतात, आणि ते पण साईन करून घेतात बॉन्ड पेपरवरती. तर कोणत्याही यंग जनरेशनने असं फसू नका. किंवा कोण HR, अजून पण असे स्कीम्स बघितलेले आहेत मी, जे माझे फ्रेंड्स पण मला सांगतात. तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं जातं, एक इंटरव्ह्यू पास, मग दुसऱ्या इंटरव्ह्यूला पाठवतो, दुसरा इंटरव्ह्यू पास, आता तुम्हाला तिसऱ्या इंटरव्ह्यूला बसायचं, त्यानंतर तुम्हाला जॉब लागणार. त्या इंटरव्ह्यूला बसण्यासाठी तुम्हाला 2,000 रुपये भरावे लागतील. ते काही इंटरव्ह्यू कोण कुठे पाठवत नाही, आणि ते फक्त तुम्हाला ते असं रोल करत राहतात इकडे तिकडे. तर असे पण खूप स्कॅम होतात, ऑनलाईन ऑफलाईन. असं ऑनलाईनच नाही म्हणत मी, ऑफलाईन पण यंग पिढींनी जे शिक्षण आता संपवून जॉबच्या शोधात असतील, त्यांनी अशा स्कीमपासून तरी जरा लांब राहावं. हे स्कीम नाही होत, आणि हे सर्व फसवण्याचे असतात. आपण कितीही ट्राय केलं ना, मी स्वतःहून बघितलेलं आहे, ते पुस्तकं भरणारे फ्रेंडसोबत मी सुद्धा गेलेलो आहे तिकडे, बघितली लाईफ. आपण काहीच नाही करू शकत. बाहेरना चांगले बॉडीगार्ड पण उभे करून ठेवतात मम्मी. मग किती 15 जण सबमिट करायला गेले होते पुस्तकं, त्यातल्या एकाने फक्त पूर्ण लिहिलं होतं, आणि 14नी तर लिहिलं नाही म्हणून त्यांनी सबमिट केलं नाही. एकाने जे पूर्ण लिहिलं होतं त्यांनी सबमिट केलं, त्याच्यामध्ये पण मिस्टेक्स काढली. तर इन शॉर्ट, आता समजा 15 जणांकडून एक करांकडून 1,000 घेतले, तरी 15 झाले की नाही बसल्या. म्हणजे फसवणारे लोक खूप आहेत. आपण फसायचं नाही. तसंही रेंटवरती कोणतीही गोष्ट पैसे मागून काम करून देतो, हे असं नाही कधीच करायचं. कुठेही ते जॉबमध्ये असो, घरामध्ये रेंट घेणं असो, नवीन घर घेणं असो, घर विकणं असो, किंवा रेंटवर देणं असो, किंवा जॉब मिळवणं असो, काहीही कोणतीही गोष्ट. किंवा शिक्षणासाठी मला असे पैसे द्या, मी तुम्हाला शिक्षणासाठी बाहेर पाठवतो, मला थोडेसे पैसे द्या, माझी ओळख आहे, मी तुम्हाला स्टेट बँकेत जॉबला लावतो, तुम्हाला XY ठिकाणी जॉबला लावतो. तर असे खूप स्कॅम होतात आहेत. आणि आय गेस या स्कॅममध्ये आपल्यातले बघणारे पण कितीतरी जण फसलेले असतील, बरोबर. तर या व्हिडिओतून मला एकच सांगायचं की जे रिसेंटली स्कॅम मी जे बघितलं, आपण तर आता त्या ठिकाणी मम्मी असती, किती 1000 रुपये आहे ना, टाकूया. बघा, एक असतं की कोणकोणत्या वेबसाईट पॅकेजेस असतात,
मी त्या पॅकेजेसला नाही बोलत आहे, हे उलटे काहीतरी पैसे मागतात. एक पॅकेज वेगळं असतं की आम्ही तुम्हाला त्या प्रमोट करू. तुम्हाला हे पण सांगतो की कोणकोणते वेबसाईट प्रमोट करतात नाही, फक्त त्या क्षेत्रातच प्रमोट करतात. पण जर तुम्ही एरिया जर चेंज करायला रिक्वेस्ट केली की मग परत पैसे भरावे लागतात. तसे पण स्कीम्स जे काय आहेत काय आहे ते आपण सर्व वाचून सर्व एकदम स्मार्टली हँडल करायचे ज्या गोष्टी. आणि नाही जमत तर नकाच करू. कोणाकोणाला तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्स पण जमत नाही, कारण त्यांना त्याच्यात पण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्समध्ये सुद्धा आपल्याला आपण गुगल पे करतो ना, त्याच्यावरती मध्ये पॉपअप येतं की आणि सांगतात की हॅलो सर अभी देखो आपको हम 1000 रुपये भेज रहे हैं आणि येतं पे 1000 रुपीज. पण जर तुम्ही त्याच्यावरती दाबला ना तर तुम्हाला 1000 रुपये नाही येणार, तुमचे 1000 रुपये त्यांच्याकडे जाणार. तर अशापासून पण तुम्ही म्हणजे सावध राहा. हे रिसेंटली मी बघितलं आणि प्रॉपर्टी रिलेटेड आम्ही सर्व काही करतोय, म्हणून ही आम्ही तुम्हाला जे रिअल इन्सिडेंट झाले आहेत ना तेच आम्ही तुमच्याशी सर्व डिस्क्लोज केलं. मी बोला आपल्याकडे जर एवढी व्ह्यूवरशिपची पॉवर आहे तर यंग जनरेशनला आणि समजा कोणाला माहिती नसतील अशा स्कॅम्स त्याच्यापासून सर्व अवेअर राहतील. कोणीही फसू नका, कसलेही पैसे देऊ नका. उलट पैसे आपल्याला आले पाहिजे काम करून. कामाच्या अगोदर कधी पैसे नाही द्यायचे. आणि इझी मनी जसं 1 तासात 5000, 1 तासात 10,000 हे करा ते करा, ते पेपर रेल्वे स्टेशनवरती टोटल स्कॅम असतं. असे स्कॅम्स खूप झाले असतील आणि तुम्ही कमेंटमध्ये तुमच्या स्टोरी सांगू शकतात. म्हणजे आमच्याबरोबर घडले ते तुमच्याबरोबर घडायला नको. सर्वच नाही घडले, पण मी हे रियालिटी चेक केलेलं आहे सर्वसोबत. जसं मला माहिती पडत जायचं मी तसं फ्रेंड्ससोबत फिरायचो आणि सर्व इन्फॉर्मेशन काढायचो आणि बघायचो रियालिटी काय तिकडे जाऊन. तर बघायचं तर सर्वच फेक आहे. चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये पण बसतात, इंटरव्ह्यू घेतात, ते पण सांगतं एवढा भाडा भरून घेतात. त्यांना माहिती आहे त्याच्यापेक्षा जास्त डबल म्हणजे जास्त चांगल्या ह्याच्यात बसलं तरी माणसाला फसवता येतं. पैसे नका देऊ, कोणत्याही गोष्टीचे पैसे मागितले सरळ नाही. अशाच प्रकारे 2 शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. तुला काय बोलायचं आहे? काय नाही, असं सर्वांनी म्हणजे चांगलं राहायचं, काळजी घ्यायची सर्वांनी. आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला सर्वांसोबत शेअर करा.